ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध। नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। अनेक वर्षांची लोकांची मागणी असलेलं साटेली भेडशी येथील सुसज्ज प्राथमिक आरोग्य केंद्र लोकार्पण करत असताना आपल्याला मोठा आनंद होत असून या भागातील रुग्णसेवा अधिक दर्जेदार बनवणार असल्याचं प्रतिपादन मंत्री दीपक केसरकर यांनी केलं। पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि आपण दोडामार्ग तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच कटिबद्ध आहोत अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी साटेली भेडशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन सुसज्ज इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी दिली। दोडामार्ग तालुक्यात नव्यानं सुसज्ज बांधलेल्या साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं। यावेळी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक दयानंद कांबळी, तहसीलदार अरुण खानोलकर, डॉक्टर रमेश करतसकर, डॉक्टर सारंग, डॉक्टर तुषार चिपळूणकर आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते। त्यानंतर आरोग्य अधिकारी कांबळे यांच्या समवेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोक दळवी, तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, दोडामार्ग नगरपंचायतीचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निंबाळकर, गोपाळ गवस, शैलेश दळवी, तिलकांचन गवस, माजी सरपंच नामदेव धरणे, संदीप गवस, मायकल लोबो आदींच्या उपस्थितीत फीत कापून आणि नामफलकाचं अनावरण करून आरोग्य केंद्र इमारतीचं लोकार्पण केलं। नागरिकांशी संवाद साधताना मंत्री केसरकर यांनी तत्कालीन मंत्री दीपक सावंत यांचे आभार मानले आणि मंत्री असताना जिल्ह्यातील 3 सुसज्ज प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केली। आपलं पूर्ण लक्ष जिल्ह्यावर आहे। भूमिपूजनसाठी कोणतंही काम अडवून ठेवलं नाही। दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयासाठी 2.19 कोटींचं काम सुरू झालंय। तालुका क्रीडांगण 1.19 कोटी, हेवाळे ब्रिज, नगरपंचायत इमारत आणि नाट्यगृह मंजूर केलंय। ही सर्व कामं सुरू होतील। तसेच जिल्हा नियोजनमधून पालकमंत्र्यांनी 5.5 कोटी मंजूर केलेत। त्यामुळे आता साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्र कसं व्यवस्थित चालेल हे पाहूया असं आवाहन केलं। कालपर्यंत मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो। आज मुद्दाम आपल्या कार्यक्रमासाठी ती व्हीसी घेण्यासाठी म्हणून मी त्या ठिकाणी डिस्चार्ज घेऊन या ठिकाणी आलो। जर शक्य असतं तर मी निश्चितपणे आलो असतो। मला ह्या प्रसंगी खरोखर जर आभार कोणाचे मानायचे असतील तर तत्कालीन जे आपले आरोग्य मंत्री दीपक सावंत साहेब आहेत त्यांचे आभार मानले पाहिजेत की सर्वप्रथम ज्याला ही योजना केंद्र शासनाने सुरू केली त्यावेळेला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा त्याच्यामध्ये अंतर्भाव केला होता। त्याच्यामध्ये एक भेडशी होता, दुसरं सांगली होतं आणि दुसरं त्यांचं जन्मगाव जे आहे
दोडामार्ग देवगड तालुका त्यातला फणसगाव ही 3 झालेली होती. परंतु एवढ्यापर्यंत हे मर्यादित नव्हतं, तर या योजनेखाली आपले जे सर्व उपकेंद्र आहेत ही अत्याधुनिक झालेली आहेत आणि संपूर्ण डोंगराळ भागामध्ये चांगल्या अशा सुविधा निर्माण झालेल्या आहेत. एक मोठा अपघात झालेला होता, तर निश्चितपणे त्यांना सुद्धा आम्ही या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं असतं. बांधकाम आहे त्याचे आंदोलन सुद्धा दोडामार्ग तालुक्यात झाली. मी आपल्याला सांगू इच्छितो की एव्हरीथिंग इज वेल अशी म्हण आहे. तशा इमारती आज बेडशीचं उपकेंद्र प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होते, त्याबद्दल सर्व बेडशी वासियांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्याच्याच बरोबर मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की काही अडचणीमुळे आम्हाला जरी येता आलं नाही किंवा आदरणीय चव्हाण साहेब येऊ शकले नाही, तरी आमचं पूर्ण लक्ष जिल्ह्याच्या विकासावर आहे. आम्ही भूमिपूजन करायचं म्हणून कुठलाही कार्यक्रम हा आम्ही थांबवून ठेवलेला नाही. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोडामार्ग वासियांची जी मागणी होती की दोडामार्गमध्ये उत्कृष्ट असं उपजिल्हा रुग्णालय व्हावं, त्यासाठी 22,19,00,000 रुपयाच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आपण कोणी गेला तर त्या ठिकाणी आपल्याला ते बघायला मिळू शकतं. अनेक दिवस बेडशीवासियांची मागणी होती की या ठिकाणी जे तालुका क्रीडा केंद्र आहे ते व्हावं. त्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये 1,18,00,000चं काम सुरू झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्याचं काम पूर्ण झाल्यानंतर 3 कोटी रुपयाचं अतिशय भव्य असं तालुका क्रीडा संकुल हे दोडामार्गमध्ये त्या ठिकाणी साकार होईल. त्या ठिकाणी मुळस हेवाळा रस्त्यावरचा जो ब्रिज आहे, अनेक भागातली ही ट्रॅफिक थांबत होती, त्याचं टेंडर निघालेलं होतं. सुदैवाने आता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हेच PWD मिनिस्टर आहेत, त्याच्यामुळे त्याचं काम सुद्धा वेगाने सुरू होणार आहे. दोडामार्ग नगरपंचायत नव्याने झालेली आहे, त्याच्यामुळे त्याला प्रशासकीय इमारतीचं बांधकाम करण्यासाठी 3 कोटी रुपयाचा असा भरीव निधी आदरणीय शिंदे साहेबांनी त्यांच्या नगरविकास खात्यातून उपलब्ध करून दिलेलं आहे. ते काम सुद्धा लवकरात लवकर होईल याची मला खात्री आहे. त्याचबरोबर दोडामार्ग नगरपंचायतीच्या क्षेत्रामध्ये नवीन नाट्यगृह सुद्धा मंजूर केलेलं आहे. ही सर्व कामं ही वेळेमध्ये पूर्ण होतील अशी मी अपेक्षा करतो. इतर अनेक कामं मंजूर आहेत, सगळ्या त्या ठिकाणी उल्लेख करत नाही, परंतु जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून सुद्धा आदरणीय पालकमंत्री महोदय यांच्या सहकार्याने 5,82,00,000 रुपयाचा निधी हा दोडामार्ग तालुक्याला उपलब्ध झालेला आहे. 1,50,00,000चा डोंगरीमधून उपलब्ध झालेला आहे. त्या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की जसं इतर कामं होतात त्याच्याबरोबर रोजगार निर्मिती सुद्धा झाली पाहिजे. चांदा ते बांधामधून एक फॉयरवरचं प्रोसेसिंग सेंटर हे बेडशीसाठी मंजूर केलेलं आहे. अजूनही ते जरी पूर्ण झालेलं असलं तरी ते महिला मंडळाला जे आश्वासन दिलेलं होतं त्याप्रमाणे अजून त्याची सुरुवात झाली नाही, पूर्ण करून घ्यावं अशी मी अपेक्षा करतो. त्या निमित्ताने सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. केंद्राचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. आपल्यापैकी जे कोणी ज्येष्ठ त्या ठिकाणी तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी खूप चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यात आरोग्य सेवा उभारण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. ग्रामीण भागात डॉक्टर नर्सेस उपलब्ध असणं आवश्यक आहे. सर्व आरोग्य केंद्र सक्षम होण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली आरोग्य केंद्रांतर्गत दर्जेदार सेवा देण्यासाठी सरकार म्हणून कटिबद्ध आहोत. या सुसज्ज आरोग्य केंद्रामुळे निश्चितच साटेली बेडशी परिसरात आरोग्य सुविधा अधिक दर्जेदार बनेल असा विश्वास व्यक्त केला. चांगल्या पद्धतीने आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून ज्या ज्या उपाययोजना करायला पाहिजे त्या उपाययोजना करण्याचं काम सरकार म्हणून केलं जातं. खरं तर या सर्व भागांमध्ये, ग्रामीण भागांमध्ये आरोग्याची व्यवस्था होणं आणि आरोग्याची व्यवस्था होत असताना तिथे आरोग्याच्या विविध ज्या सोयी होणं आवश्यक आहे. त्यासाठी डॉक्टर्स, नर्सेस उपलब्ध होणं ही काळाची गरज आहे. एकतर या सगळ्या गोष्टीची ज्या वेळेला कमतरता ज्यावेळेला भासत असते त्यावेळेला नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काय करता येऊ शकतं
या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये सरकार म्हणून करण्याचा प्रयत्न आम्ही ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे सर्व आरोग्य केंद्र सक्षम होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ती सक्षम होण्याच्या दिशेने पावलं उचलणं ही काही दृष्टिकोनातून अत्यंत गरजेचं आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि या भागातील लोकप्रिय असे आमदार दीपक केसरकरजी असतील, त्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळामध्ये ही सर्वच्या सर्व जी केंद्र आहे, केंद्र आणि केंद्रामध्ये येणारे रुग्ण त्यांची सेवा उत्तम रीतीने कशी होईल या दृष्टिकोनातून जो प्रयत्न करायला हवा तो प्रयत्न आम्ही सर्वजण मिळून नक्की करू एवढंच या प्रसंगी आपण सर्वांना सांगू इच्छितो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.